Hi there, welcome back to the podcast series. आज आपण psychology and related stuff वर बोलणार आहोत आणि we have a wonderful person who will join us shortly. तोपर्यंत मी तुम्हाला तिच्याबद्दल काहीतरी सांगते. So she has 6 years of working experience in psychology and related field, and she has done a master's in applied sciences, a specialization in clinical psychology. Uh, She works independently as well as she has worked with several psychiatrists out there, and she's also into this counseling and therapy stuff. So let's get started. Let's welcome Miss Manasi Likhite. Okay, cool. तर पहिला प्रश्न विचारते की वाय सायकोलॉजी, वाय नॉट अदर सब्जेक्ट्स? हाच तुला विषय का आवडला किंवा कशा पद्धतीने प्रेमात पडलीस या विषयाच्या? प्रेमात हळूहळू पडले, पण इनिशियली वेन आय स्टार्टेड आउट म्हणजे 11th ग्रेड रुयाला, तेव्हा आय वेंट इन फॉर फ्रेंच. सो इट वॉज आय वुड इदर डू फ्रेंच ऑर आय वुड डू थिएटर, असं होतं डोक्यात तेव्हा. थिएटर आणि फ्रेंच साठी म्हणून रुयात गेले होते. सायकोलॉजी व हिस्ट्री नको म्हणून सायकोलॉजी घे असं विषय होता तेव्हा. तर पण 11th ग्रेडला सायकोलॉजी वॉज अ व्हेरी हुकिंग. आय गॉट हुक्ड ऑन टू इट सब्जेक्ट, कारण इंटरेस्टिंग होतं. वी स्टार्टेड विथ इंडिव्हिज्युअल डिफरन्सेस, आणि मग कसं जरी ट्विन्स असले तरी कसे ते वेगळे असतात पर्सनॅलिटीज, मग वेगळे का असतात, मग नेचर आणि नर्चर, या सगळ्या गोष्टी खूप इंटरेस्टिंग होत्या. त्याच्यामुळे सायकोलॉजी पुढे कंटिन्यू केलं. And then my teacher, my lecturer in college was very inspiring. Like I had the same lecturer throughout 11th to TY. So she was very, very inspiring. So she also got me into the subject. आणि तसं एक पर्सनल रिझन असं पण आहे की रुयाला सायकोलॉजी घेणं इज अ प्रेस्टिज इश्यू. मतलब खूप लोकांना घ्यायचं असतं आणि सीट मिळत नाही रुयाला. सो दॅट वॉज ऑल्सो समथिंग की हमको तो मिलेगा टाइप्स. सो मग केला तेवढा अभ्यास. नाही मिळाली पहिले, पण नंतर मिळाली. सो got in that way. And then TY onwards it was a very exciting journey. म्हणजे really मतलब psychology started in the bachelor year. Then it was a very exciting journey. सुपर, दॅट्स वंडरफुल. आणि मी तुझं इंट्रोडक्शन देताना म्हणालेले, जे मी आधी रेकॉर्ड केलं त्याच्यामध्ये यू हॅव डन युअर मास्टर्स इन अप्लाइड सायन्सेस आणि मग स्पेशलायझेशन क्लिनिकल मध्ये केलंस. तर व्हॉट इज युअर वर्क एक्झॅक्टली, म्हणजे व्हॉट डू यू डू? की मास्टर्स करताना मुंबई युनिव्हर्सिटी ऑफर्स अ डिग्री इन अप्लाइड सायकोलॉजी. सो आय डिड माय मास्टर्स इन अप्लाइड सायकोलॉजी. त्याच्यात माझं स्पेशलायझेशन वॉज क्लिनिकल सायकोलॉजी. ओके, तो क्लिनिकल सायकोलॉजी बेसिकली डील्स इन सायकोपॅथॉलॉजी. म्हणजे आजकाल जे आपण खूप जास्ती ऐकतो की डिप्रेशन, एन्झायटी, मला खूप स्ट्रेस होतोय, मला श्वास घ्यायला त्रास होतोय, मला खूप पॅल्पिटेशन्स होत आहेत, ही जी सायकोपॅथॉलॉजी आहे, आय स्पेशलाइज इन दॅट. सो आय स्पेशलाइज इन ट्रीटमेंट बेसिकली. ओके, so that is something that I took as specialization. The specialization करताना I had a lot of hospital exposure. I was posted in JJ for internship, KEM ला, मथाना मेंटलला. या ठिकाणी इंटर्नशिप्स केल्यानंतर I got very consolidated in this facet of psychology, which is psychopathology, basically. So आता my work revolves around that only. So basically it is about diagnosis. What is the person going through, त्याला डायग्नोसिस काय असू शकतं, त्या डायग्नोसिसच्या बेसिसवर जेव्हा मी तो डायग्नोसिस आय शेअर विथ माय सायकॅट्रिस्ट, द सायकॅट्रिस्ट दॅट आय वर्क विथ, त्यांच्याशी शेअर केल्यानंतर त्यांचा ट्रीटमेंट प्लॅन त्याच्यावर ठरतो. माझं थेरपी अप्रोच त्या डायग्नोसिसवर ठरतो. सो इट इज दॅट. देन इट इज काउन्सिलिंग अँड थेरपी बोथ. सो काउन्सिलिंग इज बेसिक लेवल therapy where you hear somebody out and you help in whatever way you can. Therapy is more growth oriented. Ki problem to sampla, now depression is not there, you are fine only, right? But therapy starts then where I help you grow as a person, or I show you path and ways to grow as a person. So that is basically what my work is about. So presently also I am working at a hospital and I have my own independent setup. So independent setup आहे तो virtualच आहे आता फक्त. But I'm affiliated with a hospital. I work at a hospital. There are 5 psychiatrists वहाँ पे. So 5 different schools of thought. असं तर ते सगळं बॅलन्स करून काम चालतं असं आहे.
कूल नाईस. आणि पुढचा प्रश्न अतिशय इंटरेस्टिंग असणार आहे, कारण तो मलाही खूप नवीन होता. तो तुझ्याकडूनच आलेला की व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन सायकोलॉजिस्ट आणि सायकियाट्रिस्ट. तर त्याच्याबद्दल काय बोलशील? खूप लोकांचा गोंधळ असतो या बाबतीत की सायकॅट्रिस्ट कडे जायचं का सायकॉलॉजिस्ट कडे जायचं. तर बेसिकली दोन्ही सायकॅट्रिस्ट अँड सायकॉलॉजिस्ट मोस्ट ऑफ द टाइम ऍटलीस्ट सायकॅट्रिस्ट अँड पीपल हू आर इन द क्लिनिकल सायकोपॅथॉलॉजी फील्ड ऑफ सायकॉलॉजी दे वर्क हँड इन हँड. ओके. पण सायकॅट्रिस्टचं काम काय आहे? सायकॅट्रिस्टचं काम आहे की तुम्हाला असेस करून मेडिसिन्स देणं. आता मेडिसिन्स का लागतात आपल्याला ह्याच्यात? कारण हे ज्या सगळ्या सायकॅट्रिक डिसऑर्डर्स आहेत, डिप्रेशन, एन्झायटी या डिसऑर्डर्स पासून स्किझोफ्रेनिया, पोस्ट ट्रॉमॅटिक स्ट्रेस डिसऑर्डर यासारख्या कॉम्प्लेक्स डिसऑर्डर्स पर्यंत दीज आर ऑल बेसिकली न्यूरोकेमिकल. आपल्या ब्रेन्समध्ये सर्टन केमिकल्स आहेत, त्यांच्या बॅलन्समध्ये गोंधळ झाला, इम्बॅलन्स झाला केमिकल्समध्ये, तर सिम्पटम्स मॅनिफेस्ट होतात. ओके. सो तो केमिकल इम्बॅलन्स ट्रीट करण्यासाठी यू ऑब्वियसली नीड मेडिकेशन ओनली. सो दॅट इज द सायकॅट्रिस्ट का जॉब. So psychiatrist is a person who's completed his MBBS. He's on an MBBS degree and then has done a specialization in psychiatry. So that is a psychiatrist. So they medicines देतात. म्हणजे नॉर्मल सायकोलॉजिस्ट they can't prescribe medicines. No psychologist can prescribe medicines. कुठलेच psychologist medicines नाही prescribe करू शकत. I can't prescribe medicines because I don't have a degree in medicine. Okay. So what I deal with is the personality aspect or तुमचे moods manage कसे करायचे. तुम्ही असा विचार करताय, तुम्ही अशा पद्धतीने विचार केला तर कदाचित सिच्युएशन जास्ती मॅनेजेबल होऊ शकते. ह्या गोष्टी इज माय जॉब to tell people, to hypothesize with people. I can't give medicines. Okay. So a psychologist does not give medicines. जिथे मेडिसिन्सची गरज पडते तिथे तुम्हाला डॉक्टरकडेच जाणं. आता व्हेरी कॉमनली पीपल आस्क मी, मग पहिले कोणाकडे जायचं? सायकॅट्रिस्टकडे जायचं की आम्ही का सायकॉलॉजिस्टकडे जायचं? आय वुड से गो टू हुएवर इज मोर अप्रोचेबल टू यू. राईट. कारण क्रायसिसची वेळ असते, आपल्याला हेल्प हवी असते इमिडिएटली. समटाइम्स यू फाइंड अ सायकॉलॉजिस्ट का नंबर क्विकली, समटाइम्स यू फाइंड अ डॉक्टर्स नंबर क्विकली. सो तुम्हाला जे पहिले सापडेल त्यांच्याकडे जा. राईट. इव्हेंच्युअली बोथ ऑफ देम वर्क इन टँडेम ओनली. असं आहे. ओके. आणि जर मला ते सिम्पटम्स दिसत आहेत किंवा माझ्या आजूबाजूच्या लोकांना जर ते सिम्पटम्स, रेड फ्लॅग्स दिसत आहेत, तो व्हॉट शुड वी डू? रेड फ्लॅग्स म्हणजे कधी कधी काय होतं की आपल्याला जाणवतं बघ एखाद्याच्या मध्ये की ना ह्याचा ना मूड नसतो आजकाल, है ना. आता मी आज या एखाद्याचा मूड नाहीये इज अ डिफरंट स्टोरी. पण अरे यार, मी याला 2 आठवडे या माणसाला बघते पण याचा चेहराच उतरलेला असतो. तर आपण विचारतो की म्हणजे काही प्रॉब्लेम आहे का, काही होतंय का. राईट. सो किंवा असं पण असू शकतं की एक आपल्याला रेग्युलर भेटणारी व्यक्ती अचानक खूप काहीतरी वेगळंच बोलायला लागते, खूप बोलायला लागते किंवा खूप भलतंच वियर्ड अब्सर्ड काहीतरी बोलायला लागते. दोज आर द रेड फ्लॅग्स. किंवा आपल्याला एखादी मैत्रीण सांगते की ना मी झोपलेच नाहीये, 4-5 दिवस झाले मला झोपच येत नाही आणि मग मी खूप विचार करत राहते सतत. दॅट इज अ रेड फ्लॅग. किंवा अगदी आता 10th सप्टेंबर इज सुसाईड प्रिव्हेन्शन डे. सो दिस इज अ गुड ऑपॉर्च्युनिटी टू टॉक अबाउट दॅट एज वेल. राईट. कोणीतरी येऊन सांगतं की यार ना आता काही पॉइंटच नाही वाटत, जगावंच नाही वाटत. तर हे these are common red flags which people are talking to you about. आपण काय करायचं असतं ॲज ले पीपल ना, आपण या गोष्टी मुळात एकतर सिरियसली घ्यायच्या असतात आणि देन वी आस्क द पर्सन की तुला हवं असेल तर वी कॅन लुक फॉर अ प्रोफेशनल हू कॅन हेल्प आउट. आणि आता तर भरपूर हे आहे, चॅनल्स ओपन आहेत की इंस्टाग्रामवर जर तू एखादी रिक्वेस्ट टाकलीस की आय नीड अ प्रोफेशनल फॉर मेंटल हेल्थ पर्पजेस, तो यू विल गेट इन अ लॉट ऑफ DMs. किंवा तू तुझ्या कॉन्टॅक्ट्समध्ये कोणाला विचारलंस तर यू कॅन गेट इन टच विथ अ डॉक्टर. किंवा प्रॅक्टो सारख्या वेबसाईट्स आहेत त्यांच्यावर यू कॅन गेट इन टच विथ अ डॉक्टर. बट आय वुड से की डोंट डू इट युअर सेल्फ. आधी आपण त्या माणसाला विचारणं गरजेचं आहे, फर्स्ट स्टेप, की तुला असं वाटतं का की इफ यू टेक प्रोफेशनल हेल्प तुला बेटर वाटेल. राईट. कारण ती बाउंड्री आपण क्रॉस नाही करायची. आणि सेकंडली जर आपल्याला असं वाटलं की हे खूपच सिरियस आहे, म्हणजे तो अगदी नाही जगण्याच्या आणि काही पॉइंट नाही जगण्यात वगैरे ह्या गोष्टी करतो, तर वी अप्रोच अ फॅमिली मेंबर फर्स्ट की असं असं होत होतं, असं असं तो म्हणत होता, मला जरा काळजी वाटली म्हणून आय एम कन्व्हे. इट इज अप टू देम. असं आहे. आणि
मेंटली फिट राहण्यासाठी किंवा आता असे सिम्पटम्स आपल्याला नकोच, मला सकाळी ते अवॉइड करण्यासाठी मेंटली फिट किंवा ती लाईफस्टाईल आपण कशी काय अंगी बाणू शकतो या काळात? खरं तर खूप सोपं आहे. ओके, खरं तर खूप सोपं आहे, पण आजकाल खूप डिसअरे मध्ये आहे. लाईक अ लॉट ऑफ पीपल, लॉट ऑफ यंगस्टर्स हू कम टू मी, आय सी दिस ॲज अ प्रॉब्लेम. आणि मग त्यांना खूप साधीशी गोष्ट सांगितल्यावर ते असं होतं की बट वी नो दिस. आय से यू नो दिस बट यू आर नॉट ऍक्टिंग ऑन इट. की म्हणजे रात्री 3-3 वाजता झोपतात, दुपारी 1 वाजता उठतात, मग 1 वाजता उठल्यानंतर 4 वाजता जेवतात, मग रात्री जेवतच नाही, मग परत 3 वाजता झोपतात. सो फर्स्ट थिंग दॅट कम्स टू माय माइंड इज युअर डे नीड्स अ स्ट्रक्चर. व्हेरी सिम्पली पुट, आपल्या डेला एक स्ट्रक्चर असणं गरजेचं आहे, राईट? कारण ते ऑर्गनायझेशन असलं ना की वी ऑल्सो फंक्शन इन अ ऑर्गनाइज्ड मॅनर. तो रात्रीची 8 तासाची झोप इम्पॉर्टंट आहे. देन यू नीड टू फिक्स अ टाइम वेन यू वेकअप. यू नीड टू लूजली प्लॅन युअर डे, की हा माझा वर्कआउट टाइम आहे, एवढा वेळ मी अभ्यास करते, मग मी एवढाच वेळ फोन यूज करते. देन आय गो आउट, आय मीट पीपल, आय टॉक टू माय फ्रेंड्स, आय कम बॅक इन द इव्हनिंग, आय स्पेंड सम टाइम विथ माय फॅमिली. हे जे एक लूज स्ट्रक्चर असतं ना, ते असणं गरजेचं आहे. सेकंडली, आता कोविड टाइम्समध्ये आपण सगळेच घरात आहोत, पण बऱ्याच घरातनं असं येतं ऐकायला आपल्याला की सुसंवादापेक्षा कॉन्फ्लिक्ट वाढले. ते तसं झालं, त्याच्यामुळे काय झालं, मग आपण आपापल्या रूम्समध्ये राहतो, आपण बाहेर येतच नाही, कोणाशी बोलतच नाही. त्याच्यापेक्षा मग एक स्पेसिफिक टाइम ठरवून की दिस टू दिस टाइम वी ऑल सिट टुगेदर अँड वी टॉक ॲज अ फॅमिली. मग आपण बोलतो पण आणि आपण ऐकायला पण शिकतो. या दोन्ही गोष्टी गरजेच्या आहेत. आणि देन वी स्टे इन टच विथ व्हॉट इज हॅपनिंग विथ मेंबर्स ऑफ आवर फॅमिली. एवढी जरी काळजी घेतली ना आपण, तरी हे मेंटल हेल्थ पॅन्डेमिक कॅन रिड्यूस आणि हे सिम्पटम्स कॅन रिड्यूस. देन आय एम्फसाइज ऑन एक्सरसाइज ऑल्सो. आता एक्सरसाइज करायला पाहिजे हे सगळ्यांनाच माहिती आहे, पण मोस्ट पीपल, मेनी पीपल विल नॉट डू इट, राईट? तो एक्सरसाइज का करायला पाहिजे, तर सायंटिफिक कारण हे आहे की वेन यू वर्कआउट, युअर ब्रेन रिलीजेस अ सर्टन केमिकल विच इज कॉल्ड एंडॉर्फिन. अँड एंडॉर्फिन्स आर वन ऑफ द फील गुड केमिकल्स. एंडॉर्फिन्स तुमच्या ब्रेननी रिलीज केल्यानंतर यू फील गुड अबाउट युअर सेल्फ, यू फील मोर ऑप्टिमिस्टिक, यू फील मोर एनर्जेटिक, यू फील मोर अप टू डुईंग थिंग्स, राईट? मग तो एक सकाळचा डेली डोस ऑफ एंडॉर्फिन्स इफ यू गेट, then you are more charged for your day, then you can tackle your obstacles more easily than otherwise. That is why exercise is important. So these are a few simple things, like structure your day, exercise properly, talk to your people, have some hobbies other than the thing that you do as work. तुमच्या स्वतःच्या काही हॉबीज असायला पाहिजे. लिमिट युअर स्क्रीन टाइम, कारण स्क्रीन टाइम, खूप स्क्रीन यूज केल्याने आपण कन्फ्यूज होतोय आता की व्हर्च्युअल वर्ल्ड आणि रिअल वर्ल्ड मध्ये कन्फ्युजन होत आहे आपलं. सो ती बाउंड्री मेंटेन करायला लिमिट युअर स्क्रीन टाइम. आणि वन इम्पॉर्टंट पॉइंट इज, आय थिंक, मिसिंग इन मेनी पीपल दॅट आय इंटरॅक्ट विथ अँड दॅट कम्स एज अ व्हेरी स्टार्किंग ये टू मी, इज दॅट की आपण आपल्या मनाला नाही म्हणत नाही. आपण आपलं मन मागतं आपण देत राहतो, मन मागतं आपण देत राहतो, राईट? सो दॅट इज ऑल्सो अ प्रॉब्लेम. देन तुमचं मन हट्टी होतं. It becomes very, very stubborn. And once your mind becomes stubborn, then you are in a problem because it will not listen to you. Okay. So temptations resist करून कधीतरी as a practice, learn to say no. Not now. अख्खा बार खाऊया चॉकलेटचा, अख्खा बार नको खाऊया, एकच तुकडा खाऊया चॉकलेटचा. रोज जंक फूड खाऊया, रोज जंक फूड नको खाऊया, एकच दिवस आठवड्यातनं आपण ठरवू आणि आपण जंक फूड खाऊ. So be in the practice of convincing your mind to hear to a no also. Sometimes life becomes easier that way. Nice. It was a great answer. Hope आपले व्ह्युअर्स पण हे सगळ्या गोष्टी इम्प्लिमेंट करायचा प्रयत्न तरी करतील. So moving on to the last question, last but not the least, भारतात भरपूर मिसकन्सेप्शन्स आणि स्टिग्माज आहेत या फील्ड रिलेटेड, तर त्याविषयी तुला काही बोलायला आवडेल की ते नक्की काय आहेत आणि ते खरंच असायला हवेत का? आय थिंक कुठल्याच गोष्टीबद्दल मिसकन्सेप्शन्स नाही असायला पाहिजे. बी एड्युकेटेड अबाउट थिंग्स. नॉलेज नेव्हर गोज वेस्ट. तुम्हाला कदाचित लागणारही नाही लाईफमध्ये कधी, पण माहीत असलेलं बेटर असतं आपल्याला, राईट? अँड डू अवे विथ द मिथ्स, द मिसकन्सेप्शन्स. जसं की एक मिसकन्सेप्शन आहे, अरे वो तो पागल आहे,
असं आपण खूप लुजली बोलतो कोणाला तरी. एखादा मित्र असतो किंवा एखादी मैत्रीण असते आपल्याच ग्रुपमधली, राईट, जी खूप बोलत नाही किंवा खूप चंचल असते, खूप बोलते किंवा अजिबात बोलत नाही. आपण असं खूप हलक्यात घेऊन आपण बोलतो की अरे ये ना, ये पागल आहे. सो दॅट इज अगेन अ मिसकन्सेप्शन की सायकॅट्रिक डिसऑर्डर्स इज नॉट इक्वल टू बिंग पागल. तसं म्हटलं तर आपण सगळेच थोडे थोडे असतो पागल, पण राईट, इट इज नॉट राईट टू लेबल anybody that. किंवा if you know somebody who is seeking psychiatric or psychologist का help, who is into therapy, right, तर हे असं बोलणं की वो तो पागलों के डॉक्टर के पास जाता है, पागल ही रहेगा, that is a misconception. That is not. Everybody who has a mind needs हेल्प. जसं आपल्याला बॉडी आहे आणि आपण डॉक्टर्सकडे जातो, आपण आपली बॉडी आजारी पडली की हात दुखतोय, पाय दुखतोय, छातीत दुखतोय, आपण जातो डॉक्टरकडे. तसंच आपलं मनही आहे आणि तेही आजारी पडतं कधीतरी. सो त्याचे वेगळे डॉक्टर्स असतात, त्यांच्याकडे जातात लोक. एवढंच आहे. सेकंड मिसकन्सेप्शन इज की एकदा तुम्ही मेडिसिन्स घ्यायला लागलात, लाईक वन्स यू स्टार्ट टेकिंग सायकॅट्रिक मेडिसिन, यू हॅव टू टेक देम फॉर अ लाईफ टाईम. असं अजिबातच नाहीये. देर आर मेनी पीपल. माझ्या छोट्याशा 6 वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये आय हॅव सीन स्टार्टिंग अँड स्टॉपिंग मेडिसिन्स अँड डुईंग वेल इन लाईफ, ॲब्सोल्युटली फाईन इन लाईफ, गोइंग टू कॉलेजेस, गोइंग टू जॉब्स, हॅव्हिंग अ गुड मॅरिड लाईफ, सगळं. सो असं अजिबात नाहीये की सायकॅट्रिस्ट मेडिसिन एकदा चालू केलं की बंद होतच नाही कधी. किंवा देर इज अनदर मिसकन्सेप्शन अबाउट द मेडिसिन्स की सायकॅट्रिक मेडिसिन्सनी खूप झोप येते. नाही आहे झोप. इनिशियली थोडंसं तुम्हाला अनस्टेबल वाटू शकतं, पण वन्स द मेडिसिन सेटल्स विथ युअर बॉडी, इट हॅज अ सिंक विथ युअर बॉडी, देन यू कॅन जस्ट गो अबाउट युअर नॉर्मल डे टू डे life activities. It need not make you drugs. So that is also one reservation that people have about starting medicines. That is there. Then एक मिनट. हाँ, लोग क्या कहेंगे, लोग क्या कहेंगे. मैं बहुत टाइम से सोच रहा था कि थेरेपी कर लूँ, लेकिन मेरे को किसी ने यहाँ पे देखा तो लोग क्या कहेंगे. तो लोगों को कहना है तो जो कहना है, प्रॉब्लम किसको है, लोगों का कि आप. लोग तो वैसे भी कहेंगे, तो इट इज बेटर यू वर्क ऑन योर इश्यूज. So that is one concern that people have when they approach a mental health professional. Okay. So these are a few things like misconceptions, myths wise about this. म्हणून तो टॅबू आहे या फील्ड रिलेटेड. मुळात मला असं वाटतं की टॅबू याच्यासाठी आहे कारण मन दिसत नाही. डोळा दुखतोय आपण सांगू शकतो, चेस्टमध्ये पेन होतोय आपण सांगू शकतो, डोकं दुखतंय आपण सांगू शकतो. मनात त्रास होतोय हे कसं आणि कुठे दाखवणार. इट इज नॉट अ टँजिबल ऑब्जेक्ट ना विच यू कॅन शो एनीबडी. जे टँजिबल नाहीये ते ऍक्सेप्ट करणं कठीण जातं लोकांना, असं आहे. दॅट इज वाय देर इज अ लॉट ऑफ हेजिटेशन, दॅट इज वाय देर इज अ लॉट ऑफ टॅबू अराउंड इट. बट आय थिंक आता वी आर मोर अँड मोर एज्युकेटेड अबाउट दिस. आता तर कोविड टाइम्समध्ये तर आपण खूप सायकॅट्रिस्टचे इंटरव्ह्यू, खूप थेरपिस्टचे इंटरव्ह्यूज बघितले, खूप इश्यूज फोरफ्रंटवर आले. तर आय थिंक वी नीड टू बी अ लिटल मोर ओपन माइंडेड अँड स्टार्ट ॲक्सेप्टिंग की दिस ऑल्सो हॅपन्स. तुम्हाला नसेल होत पण अजून कोणाला होऊ शकतं. सो इफ वी अडॉप्ट थोडासा अ नॉन जजमेंटल अप्रोच टू थिंग्स, देन आय सपोज वी कुड ऑल डू बेटर ॲज अ सोसायटी. Superb. It was a great session with you. Thank you so much for coming. खूपच इन्फॉर्मेटिव्ह होतं आणि ही माहिती खूप सगळेच जण आपल्याला अशी माहिती देतात असं नाही, कारण मनावर जास्ती कोणी नाही बोलत, म्हणजे आताच्या ह्याच्यात तरी नाही एवढं लक्ष नाही दिलं जात. तर थँक्यू सो मच. इट वॉज अ लवली सेशन. Cool. Thank you, Anushri, for giving me this opportunity. कारण आय एम लुकिंग फॉर these opportunities जिथे मला खूप लोकांपर्यंत पोहोचता येईल आणि हा मुळात हे पोहोचवता येईल की इफ एव्हरीबडी यू हॅव अ माइंड, so you might face some mental health problems. Be open to that. There is no shame as such in it.